आळू वडी तळायला भरपूर तेल लागतं, वाफवायचा कुटाणा करावा लागतो आणि वडी खायला तर आवडते. मग तुम्हाला जर का नेहमीच्या पद्धतीचा कंटाळा आला असेल ना, तर आळू वडीची ही नवीन पद्धत एकदा नक्की वापरून बघा. मस्त अशी आळू वडी फक्त 2 चमचे तेलामध्ये तयार होते. तर इथं मी आळूची पानं घेतलीत. 8 ते 10 मध्यम आकाराची आळूची पानं आहेत. आता ही आळूची पानं जी आहेत ना, ती काळ्या देठाची म्हणजे बिनखाजरी आहेत. देठ जर हिरवं असेल ना, तर पानं खाजरी असतात. तर इथं परातीमध्ये मी पाणी घेतले आणि त्यामध्ये एक लिंबाची फोड पिळून घेतली. म्हणजे काय होतं, जरी आळू खाजरा असला ना, तरीसुद्धा अजिबात खास येत नाही. चुकून जरी असा आला, तर आपला घोटाळा नको म्हणून ही आळूची पानं लिंबाच्या पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घ्यायची. पहिल्यांदा नळाखाली धुवून घ्यायची, देठ काढून घ्यायचे आणि नंतर लिंबाच्या पाण्यामध्ये एकसारखी हलवून स्वच्छ करून घ्यायची. आता ही पानं जी आहेत ना, ती बघा एकदम छान स्वच्छ झाली. या ट्रिकमुळं काय होईल, तर आळू जरी खाजरा असेल ना, तरी जास्त खाजणार नाही. पण काळ्या देठाचा आळू खाजरा नसतो आणि पान जाड जर असेल ना, तरीसुद्धा खाजरा नसतो. तर आता याच आळूची मस्त अशी 2 चमचे तेलात खमंग खुसखुशीत अशी वडी करूयात. नमस्कार. डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आता बघा, एकदा पानं धुवून सुद्धा पुन्हा थोडीशी घाण निघाली. आता ही पानं धुवून बाजूला ठेवूयात. 4 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि अगदी अर्धा चमचे जिरं. हे मिक्सरला वाटण तयार करून घेऊयात. असं हे ओबड-धोबड वाटणच चवीला छान लागतं बरं का. आता त्यानंतर ही जी आळूची पानं आहेत ना, ती स्वच्छ धुवून घेतलीत. आता फक्त निथळून घेऊयात आणि आळू आपण चिरून घेऊयात. आपल्याला आळू चिरून याची मस्त अशी वडी तयार करायची. एकदा फक्त या पद्धतीने करून बघा आणि हो, जर का तुम्हाला आवडली नाही ही पद्धत, तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता ही जी पानं आहेत ना, ती मी मधोमध देठावरती म्हणजे शिरेवरतीच पहिल्यांदा चिरून घेतली. नंतर त्याचा गोल रोल केला. मधोमध एक हलक्या हाताने काप दिला आणि नंतर अशी चिरून घेतली. या पद्धतीनं आळू पटकन छान असा चिरून होतो. तर आता आळूची पानं चिरून तयार आहेत. हे बघा, मस्त सुट्टी-सुट्टी पानं तयार झाली आहेत. आपल्याला अशीच पाहिजेत. म्हणजे मग जसं आपण रोल खातो ना, तो जो रोल चव असते ना, तशीच चव येते. तर आता याच्यामध्ये एक मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि त्यानंतर एक चमचाभर ओवा हातावरती घ्यायचा, छान असा चुरायचा म्हणजे याचा वास छान लागतो आणि तो ओवा घालून घ्यायचा. आता हा जो आपण ठेचा तयार करून घेतलाय, तो सगळा घालून घेऊयात म्हणजे झणझणीत छान अशी चव येते. आता हे सगळं मिश्रण मस्त एकसारखं हलवून घेऊयात. हा जो मसाला आहे ना, तो सगळ्या पानांना व्यवस्थित लागला पाहिजे. आता पान बघा लांबीला किती आहे. जेवढं लांब असेल ना, तेवढं आपल्याला खायला छान लागतं बरं का. तर आता ना, मी इथं पुसून घेते कारण आळूच्या पानांचं पाणी जे आहे ना, ते खाली कट्ट्यावरती सांडलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि नंतर चिंचेचा कोळ 2 चमचे घालून घ्यायचा. मी चिंच भिजत घातली होती आणि त्यामध्येच थोडासा गूळ घालून घेतला होता. 1 चमचाभर गूळ आणि चिंचेचं पाणी घालून घ्यायचं. छान असं हलवून घ्यायचं. आता हे सगळं एकजीव झालं, एकत्र झालं की नाही, सगळ्या पानाला व्यवस्थित मसाला लागला, की यामध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ घालायचं. याऐवजी तुम्ही बाजरीचं पीठसुद्धा वापरू शकता. तुम्हाला जे हवं ना, दोन्हीपैकी एक कोणतंही वापरा. त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं. अर्धी वाटीपेक्षा जास्ती असेल ना, तरीही चालेल आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये अगदी थोडंसं गव्हाचं पीठ घालून घेणार आहे आणि हे सगळं मिश्रण छान असं हलवून घ्यायचं. प्रत्येक पानाला व्यवस्थित पीठ चोळून घ्यायचं आणि इथं मी 1 वाटीभर पाणी घेतलंय, पण तुम्हाला दाखवते की पाणी लागतं किती. तर थोडं-थोडं हातावरती घेत-घेत पाणी घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं. व्यवस्थित सगळं मळून घ्यायचं. अर्धी वाटीपेक्षा कमी पाणी लागतं. म्हणजे बरंचसं 1 वाटी पाण्यापैकी पाणी शिल्लक राहतं. आता मस्त असं छान हे पीठ आपण मळून घेणार आहे. अगदी घट्ट गोळा करायचा नाही किंवा अगदी सैलसर सुद्धा गोळा करायचा नाही. आता हे पीठ आपलं मळून तयार आहे. त्याच्यावरती थोडासा तेलाचा हात लावूया. तेल लावायचं म्हणजे हे पीठ हाताला अजिबात चिकटणार नाही.
तर बघा, छान असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता काय करूया, तर एक चाळणी घेऊया आणि हो, या स्टेपला थोडंसं पाणी उकळवत ठेवा. म्हणजे एक तांब्याभर तरी पाणी उकळवत ठेवा. आता इकडं पाणी उकळतंय तोपर्यंत मी हातावरती याचे छान असे मुटकुळे तयार करून घेते. असे छोटे-छोटे मुटकुळे तयार करून घ्यायचे आणि चाळणीमध्ये ठेवायचे. कारण आपल्याला आता हे वाफवून घ्यायचेत. आणि जर का असं वाटलं, की आपल्याला हे पीठ हाताला चिकटतंय, हात चिकट होतोय, काही काळजी करू नका. अर्धा चमचा तेल घ्या वाटीमध्ये आणि बोटाला तेल लावून, हाताला तेल लावून असे हे मुटकुळे करून घ्या. मस्त छान खमंग खरपूस मस्त असे हे मुटकुळे तयार होतात. आता हे माझे मुटकुळे करून तयार झालेले आहेत. आता काय करूया, इकडं बघा मी पाणी उकळत ठेवलं होतं. पाणी छान उकळलंय. त्याच्यावरती 5 मिनिटासाठी ही चाळणी आपल्याला ठेवून द्यायची. त्याच्यावरती झाकण घालायचं म्हणजे वाफ नाही गेली पाहिजे. मस्त वास येतो बरं का ह्याचा. म्हणजे अगदी भारी वाटतं खायला आणि तुम्ही 4 वाजता खायला, चहासोबत खायला किंवा डब्यात द्यायला सुद्धा करू शकता. तर हे बघा 5 मिनिटानंतर याला वाफ आली. आता तुम्हाला मी दाखवते, की 5 मिनिटानंतर वाफ आलेली आपण काढून घेऊयात. हे गार करून घेऊयात आणि गार झाल्यानंतर हे मुटकुळे एका ताटलीमध्ये काढून घेऊयात. व्यवस्थित काढून घ्यायचे आणि आपल्याला हे गार करून घ्यायचेत. लगेच सुट्टे-सुट्टे होतात. अजिबात चिकटणार नाहीत किंवा काही नाही. गार झाले की व्यवस्थित निघतात कारण आपण याला तेलाचा हात पण लावलेला आहे. आता फक्त 1.5 ते 2 चमचे तेल घ्यायचं. कढई तापवून घ्यायची आणि तापलेल्या कढईमध्ये हे तेल सोडायचं. जेवढं कमी हवं ना, तेवढं कमी तेल तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये 1 चमचाभर पांढरे तीळ घालून घ्यायचे आणि नंतर भरपूर असा कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्ता छान तडतडला की रंगासाठी थोडीशी हळद घालायची आणि सगळं छान हलवून घ्यायचं. कढीपत्ता मस्त कुरकुरीत होऊन द्यायचा बरं का. झालं. मस्त अशी फोडणी तयार झाली, की रंगासाठी बेडगी मिरची पावडर अर्धा चमचा घालून घ्यायची आणि त्याच्यावरती हे गार झालेले मुटकुळे घालायचे. मस्त परतून घ्यायचे. बारीक गॅसवरती 2 ते 3 मिनिटं लागतात. दोन्हीही बाजूनी छान खरपूस होईतोपर्यंत भाजून घ्यायचे. जर का तुम्हाला याचा रंग हिरवाच हवा असेल ना, तर बेडगी मिरची पावडर नाही घातली तरीही चालेल. आता बघा रंग किती छान आलाय, खरपूस झालेत. एकदम मस्त असा पदार्थ आपला तयार आहे. तेव्हा एकदा नक्की करून बघा बरं का. आणि असेच नवनवीन पदार्थ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि कमेंट करून मला सांगा, की पारंपरिक पद्धतीपेक्षा ही आळू वडीची पद्धत तुम्हाला कशी वाटली? 4 वाजता चहासोबत खायला, मुलांना डब्यात द्यायला किंवा अगदी सणावाराला आपण ज्या पारंपरिक पद्धतीनं अळूवडी करतो ना, त्यापेक्षा ही थोडीशी वेगळी पद्धत एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.